मला आदित्यशी लग्न करायचं नाहीये. पण का? कारण मला कार्तिक आवडतो. काय? मला कार्तिक आवडतो आणि मला त्याच्याशीच लग्न करायचं. अगं काय वेडेपणा आहे हा? वेड्यासारखं काय यात? नाहीये का हा वेडेपणा? नाहीये. अगं आदित्य रावांचं स्थळ आलं होतं तुला आणि तू होई म्हणाली होतीस. हे बघ माझं कन्फ्युजन झालं. मला वाटलं मला कार्तिकचं स्थळ आलंय आणि आता तोच मला आवडतो आणि मला त्याच्याशीच लग्न करायचंय. आता बस झालं. आता सौंदर्य इनामदारांच्या कुठल्याही मुलाशी तुझं लग्न झालं तरी काय फरक पडतो ग? श्रीमंताच्या घरची सून व्हायला हवीस तू, हेच महत्वाचं आहे. चुना हे बघ लक्षात येते का तुझ्या? मोठा बंगला, गाडी, दागिने, तुझी सगळी स्वप्न पूर्ण होतील. तुला हवं ते सगळं मिळेल तुला. कळतंय तुला मला काय म्हणायचंय? त्यामुळे मी म्हणते तसंच वागायचंय. किती दिवस हे अशा खोपट्या फिरणार आहेस? मोठी स्वप्न बघ जरा. तुझ्या या निर्णयामुळे आमचंही जग बदले. पटतंय का माझं? तुला हे करावंच लागेल. आत येऊ का? कोण आहे? सौंदर्य इनामदार. अग बाई तुम्ही या या. तुमच्या मुलीला बोलवा जर. राधा. काय गाई? बाहेर ये. कोण आलाय? अग राधा सौंदर्य इनामदार आले आहेत. अरे देवा अचानक कसे काय आला आता? सुना हे बघ त्यांच्या समोर काही बोलायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, बाहेर तुझ्या होणाऱ्या सासूबाई आल्यात. त्यांच्या समोर जर तू काही बोललीस ना तर याद राख काहीही बोलायचं नाही. कळलं ना? मी पाया पडते हवं तुझ्या. लक्षात ठेव जर काही बोललीस तर चुप बसायचं एकदम. दादा अगं ये बाहेर. आले आले. हा पसारा पण एवढा पडलाय ना घरात. तुला कळलंय मी काय म्हणते ते? हा एक शब्दही काढायचा नाही तोंडात. ना तुम्ही बसाल. इट्स ओके. आले आई बसा ना, मी चहा कॉफीचं बघते जरा. श्वेता कुठे? आहे ना श्वेता? श्वेता ये ग. व्हॉट्स रॉंग? काय होतं रे? मी म्हटलंच तिला जरा छानशी तयार हो म्हणून. म्हटलं होतं ना तुला तयार होऊन बस म्हणून. श्वेता काही प्रॉब्लेम आहे का? प्रॉब्लेम नाही, काही नाही आहे प्रॉब्लेम. श्वेता काल तू आदित्यला भेटलीस ना? काल? हो काल तुला भेटून तो घरी आला तेव्हापासून खूप अपसेट आहे. आमच्याशी बोलत नाहीये, स्वतःला खोलीत कोंडून घेतलंय. काय झालं काल? काय प्रॉब्लेम झाला? अहो काही प्रॉब्लेम नाहीये. काल तर ती घरीच होती आणि कुठेच नाही गेली. तू त्याला भेटली नाही? अजिबात नाही भेटली. मी तिच्याशी बोलते. हा तू तिला भेटली नाहीस मग नक्की तू फोनवर बोलणं झालं का तुमचं? नाही. तू भेटली नाहीस त्याला? तुम्ही तुझं फोनवर बोलणं झालं नाही मग नक्की झालं काय? काय प्रॉब्लेम झाला तुमच्यात? काहीतरी वेगळा प्रॉब्लेम असू शकतो ना, म्हणजे ऑफिसचा किंवा काही कामाचा असेल ना प्रॉब्लेम.
तसेच असेल तर बरं होईल. पण जर नंतर मला कळलं की त्याच्या अपसेट होण्यामागे तू कारण आहेस तर मात्र खूप महाग पडेल. तुम्हाला निकिता, कार्तिक तुम्ही कुठे निघाला? डॉक्टर मोहन, मी जरा गावात जाऊन येतो, मी बघूया तरी काय प्रॉब्लेम झाला. डॉक्टर, मला वाटतंय तुम्ही जाऊ नये गावात, कारण आपल्याला अजिबात अंदाज नाही येत ती लोक कशी असतील ह्याचा. पण आपण इथे त्यांच्यासाठीच थांबलोय ना, आणि ते कुणीच येत नाही आहेत, तर आपल्याला कळायला नको का काय झालंय ते? अम्मा डॉक्टर, हे बघा, ह्या गावातले लोक आहेत ना रानटी आहेत, त्यामुळे आपल्याला रिस्क घ्यायला नको. प्लीज मी आलोच. डॉक्टर प्लीज, मी सुद्धा येते तुमच्या बरोबर. प्लीज एकटे नका जाऊ. ओके चल. तुझ्यामुळे गप्प बसले ना मी मगाशी. मग सौंदर्य इनामदारांची पंगा घेण्यात काही अर्थ नाहीये. काय म्हणाल्या मगाशी आठवत आहे ना? आपल्याला ते महागात पडणार आहे असं म्हणाल्या. तरीही मला कार्तिकच आवडतो आणि मी त्याच्याशीच लग्न करणार. गप्प बस, तू एक शब्द बोललीस ना तरी याद राख, हे बघ, आयुष्यात पैसा जास्त महत्वाचा आहे, ऐश्वराम जास्त महत्वाचा आहे. कळतंय का तुला? आपल्याकडे जर पैसा असेल ना तर अख्खं जग विकत घेता येऊ शकतं आपल्याला. फॉर्म भरायला पैसे नव्हते तुझ्याकडे, आणि आता लक्ष्मी पायाशी लोटांगण घालते तर ही अवदसा सुचते तुला. मला सांग, मला सांग, आदित्यमध्ये काय कमी आहे? प्रेम आहे माझं कार्तिकवर. हे प्रेम दिन ना सगळं नंतर होतं, कळलं ना? ए मम्मा, तुझे हे टिपिकल विचार आहे ना, तुझ्याकडेच ठेव. मी कार्तिकशीच लग्न करणार आहे, अँड दिस इज माय फायनल डिसिजन. दादा, वाटतंय ना आता मी गावातला एक नंबर. पण डॉक्टर, एवढं चष्मा काढा. हा बरोबर आहे, आता छान दिसत. पण डॉक्टर, थोडासा विचार कर, उगाच दप्तर बाबाच्या नादाला लागण्यात काही अर्थ नाही. माझा विचार पक्का आहे, आत्ताच खरी गरज आहे त्या दप्तर बाबाला अद्दल घडवायची, आणि ते मी करणार. कारण आता जर त्याचा पर्दाफाश नाही केला तर गावकऱ्यांचा माझ्यावर कधीच विश्वास बसणार नाही. दीपा लवकर ये. पण डॉक्टर, तुम्ही करणार काय? दादा, दीपा आणि मी आता तिथे नवरा बायको म्हणून जातो आणि त्या दप्तर बाबाला खोट्यात पाडतो. बघाच तुम्ही. दीपा लवकर ये. अगं नाही नाही दीपा, खूप छान दिसतेस. ही साडी तर खूप शोभून दिसते तुला. साडी नाही, लुगडं म्हणतात त्याला. अच्छा,
मग हे लुगडं खूप शोभून दिसतंय तुला. अगदी लक्ष्मी नारायणाचा जोडा शोभतोय. आधी बेटा दार उघड. आधी आदित्य बाळा दार उघड. काहीच आवाज येत नाही आतून. काय आधी हे बघ, तू काळजी करू नको. जे काही झालं असेल ना आपण सॉर्ट करू. मम्मा आहे ना. कमॉन दार उघड. आदित्य काय झालं काही कळलंय? इनफॅक्ट तूही गेली होतीस ना तिकडे. त्या मुलीचं म्हणणं आहे की त्या दोघांची भेटच झालेली नाहीये. कोण मुलगी? श्वेता देवकुळे. ललित अरे मला वाटलं होतं की ही दोघं भेटली तेव्हा काहीतरी याचं बिनसलं म्हणून असं वागतोय. पण जर त्या दोघांची भेटच झालेली नाही तर मग नक्की काय झालंय? पण मग आपल्याला कळणार कसं की नेमकं काय झालंय? अरे हा दार उघडेल तर आपल्याला काहीतरी कळेल ना रे. मॅम आणखीन जर थांबलो तर रिस्क ठरू शकते. सदानंद मास्टर की आण. येस मॅडम. बोला दफ्तर बाबा की. बोला दफ्तर बाबा की. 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 कुठे नेऊन आणली हिला? कुठे नेऊन आणली हिला? कुठून नेऊन आणली हिला? ते वेशी बाहेर डॉक्टरांचा कॅम्प आलाय ना तिथे नेली होती. औषध पाहायला डॉक्टरचं काम नाही. अंगात वाईट शक्ती शिरली आहे. तिला बाहेर काढावी लागल. पण हिला बरं वाटेल ना? अशी नाही ऐकणार. हे शक्ती तर ये बाहेर ये. जाते कुठे? सोडणार नाही तुला मी. हिच्या कळ आहे अजून पोटात. तिथं पोटात दुखतंय बाबा. कळ थांबलीच नाही. मूर्ख, म्हणूनच वाईट शक्ती बाहेर पडायला तयार नव्हती. पाहिलं नाही तिला बाहेर आणायला किती येळ लागला ते. आणि एक लक्षात ठेव मूर्खा, पुन्हा हिला डॉक्टर कडे घेऊन जायचं नाही. डॉक्टर वैद्य हकीम काय कामाचे नाही. हा
आता जे औषध देईन ते वेळेवर घेत जायचं. निघा. दफ्तर बाबा की, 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 दफ्तर बाबा की. ओ कुठे चाललं? अगोदर आमचा नंबर आहे. ए बाबाच्या दरबारात गोंधळ नाही चालत. आग्याचा दिस आहे. ये बच या बसा बस बसा शांतपणे खाली. हा बोल बच्चा, काल आहेस? आदित्य आदी असं करते बाबा. हे असं कधीपासून आहे? नाही तसं काही सांगता येणार नाही. हा पण परवा चहा पिता अचानक सुरू केलं तिने. हे बाबा, हो बाबा, चहा पितानाच, कारण हातातली कंपशी पडून फुटली. अगं बाबा, बाबा काहीतरी सांगा उपाय. बरी होईल ना बाबा? कधी होईल बरी? आत्ता होईल बरी. याच येळाला. काय सांगता बाबा, आत्ता लगेच बरी होईल? इतके दिवस कुसलाच गुण मिळाला नाही. इतर कुठं गुण येत नाही, तेव्हाच लोक दफ्तर बाबाकडे येतात. खरंय बाबा, खरंय. मी सुद्धा खूप ऐकून मग आलोय तुमच्याकडे. काहीतरी मदत करा बाबा. बारावर गेली होती का इतकी समजला? बाबा मावशीला सोडायला गेली होती वेशीवरती. तिथंच वाईट शक्ती शिरली या पोरीच्या अंगात. वाईट शक्ती बाबा? मग आता काय करायचं बाबा? माझी बायको कसा होणार माझा संसार बाबा? सगळं ठीक होईल बच्चा, काळजी करू नकोस. आता काढतो या वाईट शक्तीला बाहेर. दफ्तर बाबा की, दफ्तर बाबा की, दफ्तर बाबा की. पारावरचा पिंपळ, त्या पिंपळावरची वाईट शक्ती शिरली या पोरीच्या अंगात. माझ्या हातात आली वाईट शक्ती. आता कुठे जाशील तू? दफ्तर बाबा की, दफ्तर बाबा की. हातात आली माझ्या. बाबा वाईट शक्ती आता तुमच्या हातात आहे. हा बाबा, दाखवा ना मला. तुला नाही जाऊ शकत, नाही ते परत तिच्या अंगात जाईल. दफ्तरात घालू दे. अरे याला कळत नाही, ही वाईट शक्तीची जागा आहे. ही जर विसटली तर पुन्हा हिच्या अंगात जाईल.
दे इकडे, हिला टाकू दे त्याच्यात. अरे तुझ्या हातातच काही नाहीये, त्या दप्तरात काय घालणार आहेस तू? कळत नाही तू काय करतोयस ते. तुझा पर्दाफाश.